आज आपण अगदी बाजारात मिळतो ना तसा 1 महिना टिकणारा म्हणजे खूप दिवस टिकणारा मेथीचा खाकरा करूया. त्यासाठी इथं मी 1 मूठ भरून मेथी घेतली. त्यानंतर ही मेथी स्वच्छ निवडून धुवून कोरडी करून घेतलेली आहे. त्यानंतर लसणाच्या पाकळ्या, त्यानंतर पोहे खायचा 1 चमचा भरून जिरे. आता हे साहित्य आपण मिक्सरमध्ये अगदी बारीक पेस्ट करून घेऊया. आता मेथी चांगली कोरडी असल्यामुळं हे मिश्रण बघा असं छान कोरडं तयार झालेलं आहे. मेथी जर का ओलसर असेल ना तर हे मिश्रण थोडंसं ओलं होतं. तर आता बघा हे जे तयार मिश्रण आहे यामध्ये 1 मोठा चमचाभर आपण पांढरे तीळ घालून घेऊया. आता मोठे 2 चमचे बेसन पीठ घालायचं. बेसन पिठाच्या ऐवजी तुम्ही मक्याच्या पिठाचा वापर केलात ना तरीही चालेल. हे सगळं छान असं एकजीव करून घेऊया. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. आणि आता आपली आमटीची जी वाटी असते ना तर ती वाटी भरून इथं मी कणिक घालून घेतलेली. बस एवढं साहित्य घालून आपण ही जी कणिक आहे ना ती अगदी घट्टसर मळून घेणार आहोत. म्हणजे आपलं पुऱ्याचं जे पीठ असतं ना त्याहीपेक्षा घट्ट मळून घ्यायचं. थोडं थोडं करत पाणी घालून घ्यायचं आणि हे पीठ तयार करून घेऊया. आता पुढं जाऊन तुम्हाला मी एक मस्त अशी ट्रिक सांगणार आहे ज्यामुळं आपला खाकरा छान होईलच, खूप दिवस टिकेलसुद्धा आणि महत्त्वाचं म्हणजे अगदी गोल गरगरीत होईल. आणि त्यानंतर असेल एक वेगळी मस्त अशी खाकरा भाजण्याची ट्रिक. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर बघा हे पीठ आपलं छान मळून तयार आहे. हे झाकून 5 मिनिटासाठी फक्त बाजूला ठेवून देऊया. तर बघा आपलं पीठ छान भिजून तयार आहे. आता याचे छोटे छोटे गोळे तयार करून घेऊया. हे बघा अगदी एवढे छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे. हे तयार गोळे ना लाटून घेऊया. तर पीठ घ्यायचं, कणिक घ्यायची आणि त्यामध्ये चांगलं असं बुडवून घ्यायचं. आणि नंतर आपल्याला जेवढं पातळ हवं ना तेवढे पातळ आपण लाटून घेऊया. आता मी इथं हे गोळी जी आहे ती लाटून घेते. तोपर्यंत तुम्ही चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओ लाईक करा बरं का. आता बघा हे छान पातळ मस्त असे लाटून झाले. आता काय होतं तर बऱ्यापैकी वेळा खाकरे भाजताना काठ जे आहेत ना ते कडक होतात. मग काठ आपले एकसारखे लाटले जात नाहीत म्हणून ते कडक होतात. तर त्यासाठी काय करायचं तर एखादं स्टीलचं काठाचं झाकण घ्यायचं किंवा एखादी डिश असं तुम्ही काहीही घेऊ शकता आणि त्यांनी आपण हे काठ काढून घेणार आहोत. म्हणजे खाकरे अगदी एकसारखे पण होतात, मापाला एकसारखे होतात आणि दुसरी गोष्ट म्हणजे काठ त्याचे वाळत नाहीत. हे बघा हे सगळे खाकरे छान पातळ मस्त असे लाटून तयार झालेत. काठ पण अगदी एकसारखे आहेत. आता भाजण्याची ट्रिक सांगते. तर मी इथं तवा तापत ठेवलेला आहे. भाजताना फक्त एका ट्रिकनी भाजलेत ना की हे छान टिकतात आणि अगदी कुरकुरीत होतात. तर आता तापलेल्या तव्यावरती एक एक करून आपण हे घालून घेऊयात आणि पहिले 15 सेकंद खालची बाजू भाजून घ्यायची आणि नंतर 15 सेकंदानंतर पलटून दुसरी बाजू भाजून घ्यायची. एक एक करून सगळे खाकरे आपण असे भाजून घेणार आहोत. फार डाग पडतील एवढे खमंग किंवा खरपूस आत्ताच आपल्याला याला भाजायचं नाही आहे. एवढं भाजून झालं की या स्टेपला आपण खाकरा बाजूला काढून घेऊया आणि हा थंड करत ठेवायचा. असं बघा एक एक करून सगळे पहिल्यांदा आपण या पद्धतीने भाजून घेऊयात. तर आता बघा हे असे सगळे भाजून बाजूला ठेवायचे. पुन्हा एकदा तुम्हाला दाखवते. बाजूला ठेवलेला खाकरा जो आहे तो ना अजिबात खरपूस किंवा डाग पडे तोपर्यंत भाजलेला नाही आहे. पुढं जाऊन आपण एक अजून ट्रिक वापरणार आहोत ज्याने मात्र हे खाकरे अगदी खुसखुशीत आणि खूप दिवस टिकणारे असे होतील.
तर थोडं थोडं करून भाजून घेतलेले हे जे खाकरा आहेत ना ते आता अगदी प्रॉपर पद्धतीने आपण भाजून घेऊयात. तर तव्यावरती पुन्हा एकदा असा हा खाकरा ठेवायचा आणि नंतर एखादा रुमाल किंवा एखादं फडकं घ्यायचं आणि त्या फडक्याने अशी फडक्याची घडी घालून घ्यायची आणि दाबून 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 हा मस्त भाजून घ्यायचा. आता ना याला जास्त डाग पडणार नाहीत कारण आपण आधीच थोडासा हा भाजून घेतलेला आहे. तर बघा, आणि अशी घडी केली की नाही की चुकूनसुद्धा हाताला चटका बसत नाही. इथं शक्य असेल ना तर कॉटनचा रुमाल जो असतो तो वापरलात ना तर काही प्रश्नच येणार नाही. आता मात्र अगदी अर्धा मिनिट आपण याला शक्य तेवढं दाबून दाबून काठापर्यंत छान असं भाजून घेणार आहे. आता हा जो खाकरा आहे ना तो मात्र अगदी 1 महिना बाहेरच्या हवेला छान असा टिकतो. फक्त याला थंड होऊन द्यायचं. बघा, एकसारखे मस्त असे हे खाकरे तयार होतात. आवडली ना रेसिपी? रेसिपी ट्राय करायला विसरू नका आणि त्याआधी व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. आता तव्यावरती असताना हा मऊसर जरी वाटला ना तरी तो जेव्हा थंड होईल ना तेव्हा किती छान कुरकुरीत खुसखुशीत होतो ना हे तुम्हाला दाखवते. हे बघा, अगदी सोप्यात सोप्या पद्धतीनं मस्त खुसखुशीत 1 महिन्यापेक्षा जास्त टिकणारा याचा आवाज तर ऐका. आणि अगदी बघा मस्त असं तयार झालेलं आहे.